विद्यार्थी मित्रांनो नमस्कार। यूट्यूबवरील माझ्या शीतलकुमार गोरे या चॅनलवर आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत। आज आपण इंटरमिजिएट ग्रेड परीक्षेतील पहिला पेपर स्टील लाईफ स्थिर चित्र या विषयामधील ड्रेपरी हा भाग स्वतंत्रपणे पाहत आहोत। त्याचे रेखाटन व रंगकाम सोप्या पद्धतीने कसे करायचे याचा आज आपण प्रात्यक्षिक पाहणार आहोत। समोर तुम्हाला तीन रंगातील कापडांची रचना व ओट्याची रचना दिसत आहे। त्याचे रेखाटन, त्यातील घड्या, रंगकाम हे आपण आता पाहतोय। चला तर मग कृती करूया। विद्यार्थी मित्रांनो, समोर जी ड्रेपरीची मांडणी केलेली आहे त्या मांडणीच्या डाव्या बाजूचा अँगल आपण रेखाटन व रंगकामासाठी निवडलेला आहे। त्याचं व्यवस्थित आपण निरीक्षण करायचंय आणि आता आपण ओट्याचं रेखाटन करतोय। ही आपण अशी तिरपी रेषा घेतलेली आहे, त्यानंतर या पद्धतीने तिरपी रेषा झालेली आहे, इथे कोन झालाय। आता आपण या ओट्यातलं अंतर किती आहे ते पाहू। असं ते अंतर आहे या पद्धतीने। हा आयत आपण कच्च्या स्वरूपामध्ये रेखाटलेला आहे। हे 90 अंशाच्या कोणामध्ये उभ्या रेषा घेतलेल्या आहेत। आपण आता त्या कपड्याखालील जी ड्रेपरी आहे त्या खालील जो ठोकळा मांडलेला आहे त्याचं कच्च्या स्वरूपात रेखाटन करत आहोत। अशा पद्धतीने हा ओटा आपण काढलेला आहे। या आतील भागातील रेषेचे आपल्याला काही काम नाही, त्यामुळे ते खोडतोय। त्यानंतर आता आपण कापडावर ज्या पद्धतीने घड्या आहेत त्या घड्यांचं रेखाटन करतोय। कापडावर तुम्हाला जास्त घड्या दिसत असतील तर त्यातल्या मोजक्याच हव्या तेवढ्या घड्या आपण काय करू, रेखाटन करू। नको असलेल्या अवघड स्वरूपाच्या घड्या आपण काढल्या नाहीत तरी चालेल। त्यानंतर ओट्यावर आपण दोन रंगाचे वेगवेगळे कापडं टाकलेली आहेत, ते कशा स्वरूपात आहेत त्याचं रेखाटन केलेलं आहे। या पद्धतीने आपलं फायनल रेखाटन झालेलं आहे। विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये आपण रंगछटेचा फिकट, मध्यम आणि गडद या प्रकारच्या रंगछटेचा इथे उपयोग करणार आहोत। ज्या विद्यार्थ्यांनी माझा रंगछटा एक रंगछटेचा व्हिडिओ पाहिलेला नसेल त्यांनी वरील आय बटणावर क्लिक करून तो पहावा व त्याचा सराव करावा। चला तर मग रंगकाम करूया। येथे तुम्हाला दिसत आहे मागच्या बाजूला जे पिवळ्या रंगाचं कापड आहे त्यासाठी आपण पांढरा रंग, लिंबू पिवळा रंग, हळदी पिवळा रंग आणि काकी पिवळा रंग घेतोय। विद्यार्थी मित्रांनो, स्थिर चित्रामध्ये जी ड्रेपरी असते ती ड्रेपरी आपण जास्त फ्रेश दाखवणार नाहीत, कारण की ज्या वस्तू असतात त्या आपल्याला फ्रेश करायच्या आहेत। त्यामुळे शक्यतो याचे जे रंग आहेत
ते आपण मळकट डल अशी घेणार आहोत।